योग असेल आरोग्य नमस्कार हो, मी नम्रता घेऊन आली विविध योगासनांची माहिती असलेले व्हिडिओ करण्यासाठी कुठल्याही विशिष्ट जागेची गरज नसते किंवा अवघड आणि महागड्या उपकरणांची देखील गरज नसते योग करण्यासाठी एक चटई देखील पुरेशी असते याच योग पैकी आज आपण बघणार आहोत मत्स्यासन मत्स्यासनाला इंग्रजीमध्ये फिश पोज असे देखील म्हणतात हे फिशोज करताना आपल्या शरीराची आकृती ही एखाद्या माश्यासारखी दिसते म्हणून त्याला फिश फिशपोज असे म्हणतात चला तर या फिश पोस ची सविस्तर कृती बघूयात आणि त्याचा सराव देखील करूयात दे मत्स्यासनाच्या कृतीमध्ये सर्वप्रथम आपण योगा मॅट वर येणार आहोत त्यानंतर झोपणार आहोत झोपल्यानंतर आपला उजवा हात हा आपण आपल्या उजव्या नितंबाखाली घेणार आहोत आणि डावा हात हा आपल्या डाव्या नितंबाखाली घेणार आहोत आपण बघूयात आपला उजवा हात आपण आपल्या उजव्या नितंबाखाली ठेवूयात आणि डावा हात हा डाव्या नितंबाखाली ठेवूयात हात दोन्ही नितंबाखाली ठेवल्यानंतर आपण पाय हवेत न घेता आपण कमरेचा वरचा भाग हवेत घेणार आहोत अशा प्रकारे कमरेचा वरचा भाग आपण जेव्हा हवेत घेतो त्यानंतर आपला जो डोक्याचा वरचा भाग आहे तो आपण जमिनीला लावणार आहोत मी दाखवते त्या प्रकारे तुम्ही करायचे आहे अशा प्रकारे आपण कृती बघितलेली आहे तुम्ही बघितले असेल की ज्या वेळेला मी वरचा भाग हवेत उचलला त्यावेळी माझे पाय हवेत मी नाही तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही त्यासाठी कोणाचा तरी आधार घेऊ शकता आणि पाय पकडायला लावू शकता आता आपण कृती जाणून घेतलेली आहे त्याचा सराव देखील करूया चित्तशपदेन वाचा मनः शरीरश्च वैदकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा रीरश्च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचां मरुं शरीरश्च वेदकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचां च प्रवरं मुनीनाम् पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा मलं शरीरस्य च वेदकेन योपाकरोत्तं प्रवरं पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा मनः शरीरश्च वैदकेन यो, शरीर वैद यो प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा मनुं शरीरश्च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा मनुं शरीरस्य च वेदकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा मनः शरीरश्च च वैद्यकेन यो प्रवरं पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तशपदेन वाचा मनः शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीना मत्स्यसनाची सविस्तर कृती जाणून घेतल्यानंतर आणि त्याचा सराव केल्यानंतर त्याच्या नियमित सरावाने होणारे काही फायदे जाणून घेऊयात मत्स्यसनाच्या नियमित सरावाने आपली स्वरपेटी आणि श्वसन नळी मोकळी होते त्यामुळे आपल्या श्वासोत्सवाचा फायदा होतो थायरॉइड ग्रंथीला व्यायाम मिळाल्याने तिचे काम सुरळीत चालते मत्स्यसनाच्या नियमित सरावामुळे श्वसन यंत्राची कार्यक्षमता वाढते मत्स्यासन आपण नियमितपणे केल्याने आपल्या फुफ्फुसातील शुद्ध रक्ताचा पुरवठा देखील वाढतो दम्याच्या रुग्णांना मत्स्यासन हे अत्यंत लाभदायक असे ठरते मत्स्यासनाच्या नियमित सरावामुळे आपल्या पाठीच्या कणाला भरपूर व्यायाम मिळतो आपले पाठीचे स्नायू कार्यक्षम बनतात मत्स्यासन या आसनामध्ये आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना चांगला ताण पडतो त्यामुळे आपला चेहरा तेजस्वी बनतो मत्स्यासन करताना घ्यायच्या काही खबरदारी आहेत त्या म्हणजे ज्यांना पाठीच्या मणक्याचा किंवा काही त्रास आहे त्यांनी मत्स्यासन करू नये उच्च रक्तदाब असलेल्यांनी हे आसन करू नये अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मत्स्यासन या आसनाची सविस्तर माहिती म्हणजे त्याची कृती सराव आणि त्याचे फायदे तसेच आपण त्याची घ्यायची खबरदारी देखील बघितलेली आहे आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 शेअर आणि कमेंट करा चॅनल वर नवीन असाल तर इन्फिनिटी योगाला हो सबस्क्राईब करा बेल बेलायकन प्रेस करायला विसरू नका भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये हरिओम हो।